Kita mau aja masih tekat di kutna kutna kalian maju malas maiti. Ada pun malu ya kalian, ha? Mau aja masih pisah lah kasih. Annya ke Sanjay jadi mau kasih kalian lagi, ha? Salam sana sih buat food ke, ha? Sang lewani calo tuh tuh serak ayah nggak lah, ha? Ya baju rawa lah kamu nih, ha? Zarau lah zarau. An mau aja masih nem kiun bos lima aja nak kau. Ada pun tulis saya tuh tuh nggak, zak zak rulu gus. Pun tulah lagi mutiara usna, cukup bulu kara ini, ha? Tuh jangan kau bos lesti kan ya, maju ke ras tuh tulah. Ada wajib kami, nah itu mah jangan nak kata segi lesti mas. Baki atas program atau bahari sana, ya udah mencakas, mazah gaya. Mazah gaya, itu jauh nanti saja gak lima aja, angnus tekan kagak dukte mas. Tadi jauh udah full load dah lah, sana ikan. Pulur kutla tawa, waita ushed monon gitlia, zopia china rat sela monon. Bersanja, wadah zopia itu snowa, nai, tiada kai main tiga, kawanu kuti, baikuna, gor bulia, zatu az garit, kesalaste, kesalaste, ahar patte. Mujur mahaja masa cawul itu faedah zala mana itu lah. Kali pun tebor bor. Bor bor apa aja. Menjara zala pun berka. Nai mahaja masa ni cawun cawun adit biar zar kele itu malah. Tiada ni kini berunuk ko. Kaya. Eh sabar ya. Nuan we jok maru nages. Arre mahaja masa itu cawun ya. Anti cawun ya. Peragas tuh. Eh iya telak ya. Malah nukus nukus. Baju rawa lah sang. Masa lagi zale. Tiada we. Ar tiada bikin lagi lekar. Hah? Ayo kena, perdesi, perdesi, jana nahi. Lazle, lazle. Kasa lazle, ya. Sanja, dah dalam kerja apa lelah, aduh kaya lagi alnar berapa? Jalan ke tujuh, phat lagi bil macam. Teri mana tujuh kah dikasih kat sini macam. Berzau di, biro kaya lagi, perda ada kau lagi semua lah. Bersanja, sir, suruh tu kiri tu. Nai, te mana zara medical mud nak buat ni cipta. Gole? Kasa lelah. Bajarau, kalau jodoh kau nak wei, Sanjay kiti tu seta ni kalai kari. Asli, arah tertutup lima si. Kecia, tu sekarang ni, dia doktor no saya dengna, dia kuai ni cide. Dia nama. Arah gamat kelimi, berlok kerja, macam medical banduil. Anu maras, udah sekarang lok kira, nanti ada kau lagi si. Ho. Anu lagi jaga tu bersuna ka. Nai, apa lela beran nai mulu nuntil. Tu siapa nasib pun agak mana. Dar, hehehe, iya iya. Jauh kerja kiri. Ya leh pintet sabre boleh ni mulu. Segera keran tu putar lah. Ayla ni stok besam pelajar. Ayla perutak kacau macam mana dia pada elsa awalan gel. Sawal esa dia. Penataan naik lagi. Jat tu big big. Jalan ya pinter ja, lawli kan ada rupiah lah, ha? Naku mana tas tanah sabar boleh kaya termati, ha? Alam, usir bilai jalan ya ta, baik ku kerat gitu kan nak kaya mai. Jalan, buat cuman salah word katnya wira, jawab itu, ha? Penjana cawat, itu keratri, TV hair la, ayla radio tercalu naena, hati aja ayla, radio bi bandai.
आईला आज काय सावळीने डुप्लिकेट पास दे का काय रे आ सारखं पास होत्यात कसलं बी चेष्टा करते का रे बाण खाओ आईला कोण दिसत भी नाहीत पैंजनाच भी आवाज येतोय आईला जाव मातुर हितन लवकर मला पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी असं म्हणतात त्याला माझा तर पूर्ण विश्वासाच्या गोष्टी ही बघा
सुशिक्षित अडाणी अरे जग चाललंय चंद्रावर आणि तू अजून नदीच्या पुलावरच या असल्या गोष्टींमुळेच ना आपण अजून मागे आहोत ज्योती तू खरंच एक सुशिक्षित अडाणी आहेस होय का मला आपली पाहिजे पाहिजे कसली पाहिजे अमावस्येला रात्री 12 वाजता नदीच्या पुलावर एकटीने जायचं आहे का पण तू जर असं केलं तर मांडलं तुला आणि खूप नसतं या गोष्टीला सुद्धा यार काय चाललंय तुम्हा दोघींचं इथे एक दिसतं ना केलं मला तर तुम्ही दुसरा उद्योग मागायला होता हे बघा आपला संजय ओके त्याला काही झालं नाही आणि आपल्याला बाकीची गोष्टी करायची काहीच गरज नाही गरज का नाही बघूयात ना की भूत नसतं या गोष्टीवरचा किती विश्वास आहे की यार विषय खूप सिरियस होत चाललाय चला जाऊया घरी नाही ते मामा रागवतील हां सिरियस कुठला आले तो मागाशी लय हसत होता बोलत होता हां आता काय घेतेय माघारी सोनिया कधी माघार घेत नाही चल ज्योती लागली पैसे आज अमावस्या आहे आज रात्री 12 वाजता नदीच्या पुलावर मी एकटी जाऊन हे सिद्ध करूनच दाखवेन की भूत वगैरे काही नसतं सोनिया नसते तरच दाखवायची गरज नाहीये त्यांना काय समजायचं ते समजू दे तू कुठेही जाणार नाही समजलं होय रो तू म्हणतोस ते बरोबर आहे चार दिवसाला पाहुणं म्हणून गावात तर आनंदाने राहू की नसते उपदे करण्याची काहीच गरज नाही आणि तू जर परत बोललास ना नेऊन बाधी तुला पुलावर रात्री नाही पाहिजे पैसे लागले शब्द दिला म्हणजे दिला आता माघार मी पण ज्योती जर मी जिंकली तर काय माझ्याकडून आपल्या सगळ्यांना पार्टी डन हां नव पार्टी म्हणजे हे मिळणार ना तुझं लगाच्या मोठ्यावर ध्यान पिंडग्राम झालाय तुला का पण मामांना काय सांगायचं ते मी बघते डोंट वरी चल मग लागली पाहिजे लागली केलं का गँगने आपल्या गेम केला नसेल ना नाहीतर हे झोपायचे घरात आणि आपण रातभर पुलाव हा मला बी तसंच वाटते का आपल्याला येड्यात काढायला तर पैसे लावले नसेल ना चला जाऊयात घरी मच्छर बी फोडायला लागलेत का यार गपाला का अजून 12 पण वाजले नाहीत आणि गँग येणार म्हणजे येणार आणि मला तर दुसरीच काळजी वाटायला लागले हे उद्योग जर जाताना कळला ना तर आपलं काही खरं नाही आपण मेलोच बघ तुझ्या का बरोबर आहे तुझं ही गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही दादांना जर कळलं ना तर नदीच्या पुलावर फेकून देताल खाली कर हा सकाळी तर काम आघार घेताय म्हणून सोनियाला घाबरवत होतास हा आधीच दादांना वाटतंय मी सगळ्या गोष्टीला बाजीरावाला भरीला घालतोय माझं काही नाव आलं ना तर मी सरळ सांगणार आहे आपला काही संबंध नाही म्हणून संजय मी पण असंच सांगणार आहे मग बस बोंबलत यार वागानो मग सगळं खापर माझ्याच माथ्यावर फोडायचा इच्छा दिसतोय तुमचा पण संजय काय चीज आहे अजून करायचंय तुम्हाला ए तुमचं तुम्ही बघा मी चाललो मी पण येतो हा चल चल ए यार लगा कुठे जाताय सोन्याने गँग गेला आता आणि दोस्ताला सोडून चालला व्यक्तीला का तू तुमच्या जिंदगानेवर मग तू बी चल आम्ही कुठे नाही म्हणतोय काय सांगा हो मग काय तर हे बाजीराव चल उगाच डॉक्टरला ताप नको ती पैसे जाऊ दे मुंबलत अरे पण सोन्याला एकटं का सोडून जाणार मी बघितलं का पिंट्या तुझं माझं जमना आणि तुझ्याशिवा कर म्हणा लगी आज सावन की फिरव चढी हे बरोबर आहे तुझं आमच्या समोर नुसता आणायचा आणि आतन शेटिंग लावायची झालं का फाडलं का बिल माझ्यावर अरे तसं नवर संजय गँग नवीन आहे गावात उगं काय झालं म्हणजे आपल्याला नको का तिथं जायला आणि लगा माणुसकी नावाची पण चीज असते काहीतरी जगातला का हा तुझी माणुसकी आजकाल लय सोन्याबद्दल उतू चाललंय ते दिसतंय आम्हाला काय संजय चला जाव्या झोपायला तुमचं टोमणं ऐकण्यापेक्षा जाऊन झोपलेलं बरं चला बघितला का पेंट्या म्हणजे आमचं टोमणं वार वा हा आणि तू सोन्याला एकटं सोडून येणार नाहीस हे माहित आहे आम्हाला त्यामुळे वाड्यावर जायची नाटकं करू नकोस कोण कुठं जाणार आहे मला एकटं सोडून कुठं काय काय बी नाही ते पैसे लावले ना ते एकटीला पुलावर जावं लागेल असं म्हणत होतं आपण आहे की नाही असंच म्हणत होतं आम्हाला सोनिया पुन्हा एकदा विचार कर उगाच विषयाची परीक्षा घेण्यात काहीच अर्थ नाही भलतंच काहीतरी होऊन बसायचं आणि या भूतफाण्याच्या पाहिजे ना भरपूर लोकांचे प्राण गेलेत म्हणजे इनडायरेक्टली भूत असतं असं सांगून घाबरवायचं आहे का तुला मला अगं असं नाही आहे पण लोकांचे प्राण भीतीनेच गेलेत हो सोनिया असे अनेक किस्से घडलेले आहेत तो स्मशानभूमीतील दाराला खिळा मारायचा किस्सा माहिती आहे ना तुला अशीच पैज लागली होती स्मशानभूमीत रात्रीने एकट्याने जायचं एकट्याने यायचं आणि तिथे गेलेल्याची साक्ष म्हणून त्या दाराला खिळा मारायचा आणि त्या गेलेल्या व्यक्तीने खिळा मारला पण भीत मारला आणि त्यावेळेस असं झालं त्याने खिळा मारताना आपल्या शर्ट सहित मारला आणि तो माघार येताना त्याचा शर्ट खिळ्यात अडकला आणि त्याला असं वाटलं की भूताने धरले मेला तो हार्ट अटॅकने ओ माय गॉड सोनिया मला तर आत्ताच भीती वाटायला लागली चल जाऊयात माघारी काही प्रॉब्लेम नको व्हायला सोनिया तू इथपर्यंत आलीस आम्हाला माहिती आहे आणि ज्योतीला काय मी थाप मारू की एकटी पुलावरून गेली म्हणून
पण ज्योती कुठे आहे? ती घरीच थांबली. तिचा विश्वास आहे ना या सगळ्यावरती. ती मिळाली घरी थांबून मी देवाला प्रार्थना करेन हिच्यासाठी. हा बरं आहे, थाप मारायला जास्त कष्ट लागत नाही. हे चला जाऊ येत. नो वेज, कोणी कुठेही जाणार नाही. सोनिया एकदा बोलली म्हणजे बोलली. जो होगा देखा जायगा. सांग बाजीराव काय करायचं आहे मला. म्हणजे तू कुणाचं ऐकणार नाहीस. एक नंबरची हट्टी बोलगी असतो. ठीक आहे, ठरल्याप्रमाणे तुला या पुलावरून जायचं. समोर तिथे एक खांब आहे आणि तिथे पुलाचा कठडा आहे. तिथे हा कपडा बांधायचा आणि तुला परत यायचं. ठीक आहे सोनिया, आम्ही आसपासच आहोत तुझ्या. डोंट वरी, आणि तू हे करू शकतेस. अशी पैसा असती वय कुठे. हा सगळ्यांनी जाणायचं मंदिरात थांबायचं आणि मग पै जिंकून ये तिकडे. ओके डन. बाजीराव देतो कपडा इकडे. संजय कपडा. आता आपली भेट जाणायच्या मंदिरातच. सोनिया काळजी घे, काय वाटलं तर लगेच माघारी पळ. उगस शुरवीर व्हायची गरज नाहीये. ओके फ्रेंड्स, मी ही गेले आणि ही आले.